तर आता खऱ्या अर्थानं ती वेळ जवळ इलेली आहे आणि इतके दिवस गप्प असलेलो बाबलो आता लवकरच तोंड उघडणारा. नमस्कार मायबाप प्रेक्षकांनो, तुमका काही गोष्टी माहीत नसान जो सपोर्ट दाखवलास ना, यासाठी तुमचे आधी पहिले खूप खूप आभार. ह्यो सपोर्ट दाखवून तुम्ही ह्याच दाखवून दिलात की तुम्ही नुसते कलर्स ऑफ कोकणचे सबस्क्रायबर नाही आहात, तर ते आमच्या घरातील एक सदस्यच आहात. आणि ह्या तुमच्या पाठिंब्यामुळे मी आजपर्यंत जो उभो आहे ना, तो तुमच्या या पाठिंब्यामुळे. ह्या कदाचित माका शक्यही झाला नसता, कारण की माझी जेव्हा सकाळ होता त्यावेळी माका काही करीनसारख्या वाटत नाही. पण ज्यावेळी जेव्हा माका मेसेज येता की नाही बाबू आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू बिंदास व्हिडिओ कर, त्याच्यामुळे माका ह्या शक्य झाला. तर तुम्ही म्हणत असाल आज अचानक बाबल्याक जाग कशी काय येईल. सध्या एक माझ्याबद्दलचा एक व्हिडिओ व्हायरल होता आणि त्यात माझी एक वेगळी बाजू दाखवली जाता, तरी पण बाबलू गप्प कसो काय. तर तसा नाही, काही गोष्टी हे गप्प आणि शांत राहूनच जरा बघूचे असतात आणि त्याका वेळ इल्यावरच तोंड उघडूचा लागता. तर आता खऱ्या अर्थानं ती वेळ जवळ इलेली आहे आणि इतके दिवस गप्प असलेलो बाबलो आता लवकरच तोंड उघडणारा. पण सध्या नवरात्राची गडबड वगैरे चालू असल्या कारणानं तुम्ही जरा धीर धरा आणि नवरात्रीचे व्हिडिओ ते तुम्ही एन्जॉय करा. तर लवकरच आमचा व्हिडिओ येत त्याची वाट बघा.